नमस्कार, मालवण तडक्यामध्ये मी लक्ष्मी तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. शंकरपाळ्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. 1 किलो मैदा घेतला आहे, पाव किलो पिठी साखर घेतली आहे, पाव किलो रवा घेतला आहे, पाव किलो तूप घेतलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे आणि छोटा पार्ले जी घेतला आहे. चला तर मग आपण शंकरपाळ्या बनवायला घेऊ. अर्धा ग्लास मी पाणी ठेवलं आहे. आता आपण त्याच्यात पिठी साखर टाकून घेऊया. जास्त गरम नाही करायचं आहे, नुसतं साखर विरघळेपर्यंत. साखर नुसती विरघळून घ्यायची आहे, पाक नाही बनवायचे आपल्याला. खूप चांगलं गरम झालं आहे, तर आपण त्याच्यात टाकून घेऊया. रवा पण टाकला. मी चवीपुरतं मीठ टाकते. त्याच्यामध्ये मी पार्लेचे पाण्यात टाकते. तूप टाकल्यावर जरा ढवळायला प्रॉब्लेम होतो, हळूहळू ढवळून घ्यायचं आणि तूप उकळलेलं असतं म्हणून. वेलची पावडर टाकते. साखरेच्याच पाकामध्ये पार्लेची घालून घ्यायचं आहे, वेगळ्या पाण्यामध्ये नाही टाकायचं आपल्याला. थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. गरम आहे, एकदम गरम गरम नाही टाकायचं आहे, पाणी थंड करूनच घ्यायचं ते. थोडं थोडं करून मळून घेतलं का चांगलं पीठ मळलं जातं. थोडं थोडं मळूनच गोळा करणार आहे. ते आपण 1 तास ठेवून द्यायचं आहे म्हणून. तर 1 तास झाला आहे. आता आपण शंकरपाळी बनवायला घेऊया. आज मी शंकरपाळ्या खाली बसून बनवते, कारण उभं राहून मला त्रास होतो म्हणून आपण खाली बसूनच बनवूया शंकरपाळी. कढई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकूया आपण गरम करायला. मी थोडी जाडच कापते. तुम्हाला जर डायमंड शेपमध्ये कापायचे असेल तर कापू शकता तुम्ही. मी चौकोनी शेपमध्ये कापणार आहे. मी पार्ले जी टाकला आहे, त्याचा वास पण छान येतो आणि शंकरपाळीला टेस्ट पण चांगली येते. तुम्ही नक्की टाकून बघा आणि करून बघा. तर आपल्या झाल्यात शंकरपाळ्या, काढून घेऊ.
आपल्या शंकरपाळ्या तयार झाल्या. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की द्या आणि सबस्क्राईब पण नक्की करा.